नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या आगरी स्पायसी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहेत कोळंबी मसाला। त्यासाठी लागणारं साहित्य आहे कोळंबी, 2 मीडियम साईजचे कांदे घ्यायचे आहेत आपल्याला बारीक चिरून, 3 टोमॅटो घेतलेले आहेत मी, ती पण बारीक चिरून घ्यायचे आहेत आपल्याला। हिरवं वाटायला लागणार आहे आपल्याला थोडंसं धने जिरा पूड, हा आपल्या घरचा आगरी मसाला आहे, पाव चमचा हळद लागणार आहे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, चिंचेचं कोळ, सुकं भाजलेलं खोबरं आणि गरम मसाला। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर आता मी गॅस चालू करून घेतलेला आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहे। तर त्यामध्ये तमालपत्र आणि चक्री फूल आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि लगेच हा कांदा टाकायचा आपल्याला। हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगापर्यंत परतून घ्यायचा। तर आता यामध्ये आपण वाटण टाकणार आहे। आता यामध्ये आपण टोमॅटो टाकणार आहे। आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आपल्याला। टोमॅटोना तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे। तर आता आपल्याला हे स्लो टू मीडियम गॅसवर झाकण देऊन 10 मिनिटं शिजवायचं। तर आता आपण यामध्ये धना जिरा पूड टाकणार आहे, थोडीशी हळद, लाल मसाले टाकायचे, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। तर आता आपल्याला ह्यामध्ये कोळंबी टाकून घ्यायची आहे आणि मिठी टाकायचं आहे। चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला। तर आता ह्यामध्ये आपल्याला चिंचेचं कोळ टाकून घ्यायचं आहे। तर आता आपल्याला हे झाकण देऊन स्लो फ्लेमवर 10 मिनिटांसाठी शिजवायचं आहे। तर आता आपण यामध्ये सुकं भाजलेलं हे खोबरं टाकणार आहे। तर आता मी हे 2 मिनिटांसाठी मंद गॅसवर झाकून ठेवणार आहे। तर आता यामध्ये मी गरम मसाला टाकून घेणार आहे आणि आपला कोळंबी मसाला तयार आहे।
तर आता आपला कोळंबी मसाला बनवून तयार आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।